नमस्कार. एका प्रदीर्घ मध्यंतरानंतर आज पुन्हा आपल्याला भेटीला आम्ही द्रौपदीची थाळी घेऊन येत आहोत. वैश्विक महामारीच्या सामुदायिक संकटामुळे काही काळ बंद केलेला आमचा चॅनल आम्ही आज पुन्हा सुरू करत आहोत. कोकणसह गोमंतक प्रदेश हा फळाफुलांनी बहरलेला प्रदेश. विविध प्रकारचे आंबे, फणस, काजू, रतांबे अशा मोसमी फळांनी या प्रदेशातील माणसाचा पिंडच पोसला आहे. या प्रदेशातील गृहिणीसुद्धा आपल्या कल्पकतेने या फळांचे विविध प्रकारचे खाद्यप्रकार बनवतात. पिकण्यापूर्वी आंबा कैरीच्या अवस्थेत असतो. अशा कैरीचे पन्हे, चटणी, रायते, विविध प्रकारची तिखट गोड लोणची, मुरंबे बनविले जातात. आज आपण झटपट तयार होणारी परंतु अत्यंत रुचकर अशी कैरीची करमट करण्याची पद्धत पाहू. यासाठी लागणारे साहित्य असे आहे: 1 वाटी कैरीचे तासून केलेले तुकडे वा किस, 1 मोठा चमचा मीठ, 1 मोठा चमचा मिरची पावडर, 1 छोटा चमचा लक्ष्मी छाप वा अन्य हिंग पावडर, 1 लहान वाटी किसलेले गूळ. आता हे सर्व सामान एका भांड्यात घेऊन हाताने चांगले मिसळून घ्यावे. हिंगाचा वास, कैरीचा आंबटपणा, मिरचीचा तिखटपणा, मिठाचा खारटपणा आणि गुळाचा गोडपणा एकत्र झाला म्हणजे अतिशय चविष्ट अशी ही करमट तयार होते. चला तर मग आता तुम्ही पण पहा बनवून अशी चविष्ट करमट. आवडली तर लाईक, शेअर करून कॉमेंट्स द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. धन्यवाद.